लाइव शोध सत्य बातमीचा। नमस्कार, मी गौरी। महाराष्ट्र न्यूज लाइव मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे। बातमीचे प्रायोजक आहे श्री घनबा डेव्हलपर्स। प्रवक्त्या सुषमा अंधार यांनी एकनाथ नामदेव ज्ञानदेव आदी विश्व कल्याणकारी संतांवर विकृत विडंबनात्मक भाष्य केल्यानं वारकरी संप्रदायास नव्हे तर सर्व समाजातच असंतोषाचा पाराच चढला असून देहू पोलीस स्टेशनला तर वारकरी साहित्य परिषदेने या अंधाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी निवेदनाद्वारे संत तुकोबारायांचे वंशज हरिभक्त पारायण प्रशांत महाराज मोरे यांनी वारकऱ्यांनी केली आहे। आता ज्यांच्यावर टीका संधान साधले ते शांतीब्रह्म एकनाथ महाराज, तर या बाईला काहीच बोलले नसते। 108 वेळा यवनपान खाऊन अंगावर थुंकला त्याला ब्र म्हटले नाही। या दूरवरून तोंडाचं थुंकणारे तुषारे उडणाऱ्या बाईकडे तर ते स्वर्गातूनही डुंकून पाहत नसतील। नामदेव ज्ञानदेव तर कुत्री आपल्यावर भुंकली तर आपण तीवर भुंकायचे नसते हे यथायोग्य ज्ञान जगताला देऊन गेले तेही गपगुमान असणार। पण भागवत धर्माची पताका घेऊन समाज प्रबोधन करणारे जिते जागते संत तुकाराम महाराजांच्या अंगावर निरूपण करणारे गाथापूर्ती राऊत बाबा ही संत महात्म्यांची अवहेलना पाहून गप्प न राहता या टीकाकर्तीला सत्यस्थितीचा जाणीव देण्यासाठी कीर्तनात उद्बोधले। बाई म्हणे रेडे बोलवले माणसं नाही, मसाडा म्हणावं इकडे येऊन पाहे। आमच्या सारखे लाखो रेडे ज्ञानोबा तुकोबारायांनी एकनाथ नामदेव महाराजांनी तर बोलवलेत असा डोळ्यांपुढे अंधारे येतील इतका विश्लेषणात्मक टोला त्यांनी टीकामूर्ती अंधारे यांना लगावता शेकडो भाविकांनी हसत दाद दिली आहे। महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर मिडगुले, सणसवाडी। महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।